Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Interest-free education loan. Around 20 crores of rupees loan. 1,750 students annually loan 20 कोटी रुपया interest-free education loan आम्ही दिता. आम्ही DG gift ही स्कीम सुरू करता असताना 70% फीस ही माफ केली. 50% वेवर आम्ही हायर एड्युकेशनात दिलो. गोवा प्रायव्हेट युनिव्हर्सिटी बिल पास करून आमकां वेगवेगळ्यो प्रायव्हेट युनिव्हर्सिटी गोंयांत आयल्यो. गोवा एड्युकेशन हब करता असताना IIT, NIT, इंजिनियरिंग कॉलेज, मेडिकल, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, नर्सिंग, त्याचबरोबर शिप बिल्डिंग, आर्किटेक्चर, फार्मसी, पॉलिटेक्निक, हॉटेल मॅनेजमेंट, त्याच इंटरनॅशनल लॉ युनिव्हर्सिटी आणि नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी ह्यो दोनूय युनिव्हर्सिटी आम्ही ह्या 3 वर्षाच्या कार्यकाळात हाडपाक शकले. कोविडातल्या ह्या काळात आम्ही दिश्टावो नावाचो चॅनल सुरू करून आम्ही सगळे ई लर्निंग मटेरियल हायर एड्युकेशनात रेडी केले. आम्ही आमच्या स्कूल लेवलाचेर 12,000 टीचरिंग ई लर्निंगच्यो क्लासेस किंवा ई लर्निंग कशा पद्धतीत घेवप हाजी ट्रेनिंगूय दिवपाक शकले. गगन भरारी योजनेच्या अंतर्गत जवळपास 6.46 crores रुपीज आम्ही डिस्पर्स केले. एकलव्य मॉडेल स्कूल ही ट्रायबल भुरग्यां खातीर आम्ही ही येवजण राज्यात लागू केली. स्वयंपूर्ण युवा हो कार्यक्रम गोंयांत उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा हांगा घेता असताना 1,000 भुरग्यांक प्रायव्हेट एम्प्लॉयमेंट दिवपाक शकले, जेणे करून गोंयांतल्या नामवंत इंडस्ट्रियल कंपनीत ते जॉबाक आसात. आम्ही गोंयचे तरणाटे एम्पावर्ड जावपा खातीर कॉम्पिटिटिव्ह एग्जाम्स आणि कोचिंग starting in government colleges.